त्या ठिकाणी आपल्या आईबापांना त्या ठिकाणी सांभाळ करत नाहीत, बापांना सुद्धा ते त्या ठिकाणी आदर्श करत आहेत. आणि ते आईबापांना आजारी घरी सोडले आहेत, त्यांनी डिस्चार्ज केलं आईला आणि आज ते इथं आलेले आहेत. आणि येताना माझ्यासाठी आपल्या मातीचा सवा सुगंध लिंबू घेऊन आले. खरंच धन्यवाद दादा. हॅलो. व्यासपीठावर असलेल्या मान्यवरांना आधी मी नमन करतो आणि मी माझ्या कवितेचं सुरुवात करतो. कविता शीर्षक बाप. बाप तो बापच असतो. बाप म्हणजे नवस न करता पावणारा देव असतो. बाप असतो मुलांची छत्र छाया, तो पण लावतो रे तुझ्या मायसारखी माया. बाप लावत असतो रे सर्वांना लळा, पण मुलं मोठी झाली की काढतात त्याच्यावरच गळा. अरे बाप तो बापच असतो. बापाचं पण हृदय असतं रे कोमल, पण तो कधीच दाखवत नसतो. छातीवर दगड ठेवून तो तसाच पुढे चालत असतो. अरे बाप तो बापच असतो. बाप नसतो रे रागीट कठोर, वरून दिसतो जसा नारळ कठीण, आत पाणी गोड जसे मध्ये मऊ मलाई. अरे बाप तो बापच असतो. बाप असतो घरातला करता पुरुष, बापाशिवाय घर सुन्न असतं. बापाला पण हळवं एक मन असतं. अरे बाप तो बापच असतो. बाप म्हणजे आपुलकीने पाठीवर मारलेली थाप आहे. बाप आहे म्हणून बाहेरच्यांना पण धाक आहे. बाप म्हणजे घराला मारलेले कुंपण आहे. अरे बाप तो बापच असतो. बाप हिऱ्या मोत्याची खाण आहे. बापाला मुलाच्या भविष्याची जाण आहे. बापालाच आजकाल मुलांचे लग्न जमवण्याचा ताण आहे. अरे बाप तो बापच असतो. बाप हा घराची शान आहे. बाप हा हिरवळीतील बहरलेले रान आहे. जगात व जीवनात बापाचा मोठा मान आहे. अरे बाप तो बापच असतो. बापाची असते पर्वतासारखी निडर छाती, मुलं व सून चांगली निघाली नाही तर त्यालाही वाटत असते मनात भीती, मनात भीती. बाप असतो घरात आधाराचा खांब. बाप असतो घरात आधाराचा खांब. आजकाल मुलं बायकोचं ऐकून म्हातारपणी करतात त्याला आपल्यापासून लांब, आपल्यापासून लांब. अरे बाप तो बापच असतो. बाप असतो स्वाभिमानी बाणा. बाप जसं लोण्यामधलं दळलेलं तूप आहे, बापात दळलेलं जेव्हा समान रूप आहे. अरे बाप तो बापच असतो. बाप हा घराची सावली. बापच मुलांची गुरु माऊली. अरे बाप तो बापच असतो. बाप जगतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घरचा आहे पाया. आई त्यावरचा कळस. जेव्हा खसते घर तेव्हा कोसळते कळस. अरे बाप तो बापच असतो. बाप असतो तलवार. बापच असतो घराची ढाल. बापच पेटवतो विजलेली मशाल. अरे बाप तो बापच असतो. बाप उदंड ओसंडून असे माप आहे. बापावर रागवणे हे एक अशम्य असे पाप आहे. बापाची दुनिया एक घरावर पडलेली एक छाप आहे. अरे बाप तो बापच असतो. बापाचे कर्तव्य पार पाडताना होतात त्याचे हाल, पण बाहेर चालत असतो तो वाघासारखी चाल, वाघासारखी चाल. अरे बाप तो बापच असतो. कष्टाने राबून बापाच्या पायात पडतो रे भवरा. संसाराची गाडी हाकताना होतो रे ते कावरा बावरा. अरे बाप तो बापच असतो. बाप नसतो रे दुधावरची साय. बाप नसतो रे वासराची गाय. बाप नसतो रे लंगड्याचा पाय. बाप संकटकाळी बनतो मुलांसाठी सिंहाचा छावा. करू नका त्याच्याशी तुम्ही कावा. बापाला जीव लावा मुलांनो, बापाला जीव लावा. शेतकरी बाप कसा असतो ते आता मी कवितातून पुढे सांगतोय. शेतकरी बाप हाकतो नांगर. शेतकरी बाप हाकतो शेताचं नांगर. तेव्हा कुठे घराला मिळते भाकर. बाप माझा राबतो शेतात. तेव्हा कुठे अन्नधान्य मिळते जगात. बापाच्या गळ्यात तुळशी माळा. त्याचे शेत आहे जसा संत सावताचा मळा. बाप तो बापच असतो. बाप असतो रे आयुष्यभर घराला उभा खांबासारखा टेकू. म्हातारपणी त्याला वृद्धाश्रमात नका टाकू, वृद्धाश्रमात नका टाकू. बाप हिऱ्या मोत्याची खाण, पण आजकाल मुलांना नाही त्याची जाण. बापाला जीव लावा मुलांनो, बापाला जीव लावा. धन्यवाद सर.